नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद भिडे. आजचा आपला विषय आहे एकादशी आणि उपवास. तर उपवासाचं वैज्ञानिकदृष्ट्या, खगोलशास्त्रीयदृष्ट्या काय महत्त्व आहे आणि उपवास म्हणजे काय याविषयी आपण थोडंसं आषाढी एकादशीच्या निमित्ताने थोडंसं जाणून घेऊ. तर थोडंसं एकादशीविषयी आपण आधी जाणून घेऊया. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष याच्यामध्ये एक अशा 2 एकादशी, म्हणजे महिन्याला 2 एकादशी आणि वर्षाला टोटल 24 एकादशी येतात. तर उपवास जो आहे, म्हणजे एकादशीचा उपवास जो आहे तो एकादशीच्या आदल्या दिवशी सुरू होतो. एकादशीचा दिवस आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ असा मिळून टोटल 36 तासांचा जो काळ आहे तो उपवासाचा काळ असं सांगितलेला आहे. जसा चंद्राचा भरती ओटीवरती परिणाम होत असतो तसाच तो आपल्या शरीरावरती सुद्धा होत असतो, कारण आपल्या शरीरामध्ये 70% पाणीच आहे आणि आपण जे अन्न खातो ते 3 दिवसपर्यंत त्याचा प्रभाव आपल्या शरीरावरती राहत असतो आणि तो प्रभाव, अनिष्ट परिणाम हा जाणवू नये म्हणून आपण या एकादशीचा उपवास हा करायचा असतो. उपवास हे माणसाच्या आध्यात्मिक आणि मानसिक शुद्धीकरणाचं एक साधन आहे. उपवासामुळे आपल्या शरीरावरच्या चयापचय संस्थेवर पडणारा जो ताण आहे तो कमी होतो. ज्याप्रमाणे सुट्टीच्या दिवशी आपण घरातली साफसफाई करून आपले जे घर साफ करून टाकतो, त्याचप्रमाणे शरीराची सुद्धा साफसफाई या उपवासाच्या काळामध्ये, जो 36 तासांचा काळ सांगितलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा या शरीराची शुद्धीकरणाची क्रिया ही होत असते. त्याचप्रमाणे उपवास हे सात्विकतेकडे जाण्याचं आणि रजतम जे दोष आहेत ते दूर करण्याचं आणि सात्विक भाव आपल्या मनामध्ये निर्माण होण्याचं सुद्धा एक साधन आहे. म्हणून या काळामध्ये आपण आपलं जेवण, आपलं एकंदरीत व्यवहार हा सात्विक असावा आणि म्हणून त्या दृष्टीने सुद्धा उपवासाला खूप महत्त्व आहे. पण आजकाल खाण्यापिण्याचे पदार्थ एवढे झालेले आहेत की माणूस हा सतत काही ना काहीतरी खात असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळे पदार्थ, चमचमीत पदार्थ आपल्या आहारामध्ये येतच असतात. की या काळामध्ये आपण आपल्या पचनसंस्थेला थोडासा विश्रांती देऊन जास्त पचनाची क्रिया जी आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सुद्धा उपवासाचं आजच्या काळामध्ये तर खूपच महत्त्व आहे. मनावर ताबा मिळवायचा असेल तर उपवास चिकित्सेबरोबर हरिनामस्मरण हे सुद्धा या काळामध्ये फार महत्त्वाचं असा विषय आहे. तर आपण आता उपवासामध्ये काय खायचं, काय खाऊ नये, कशा पद्धतीने आपला आहार असावा, असू नये याविषयी आपण आता थोडंसं जाणून घेऊ. तर आजकाल आपल्याला असं दिसून येतं की उपवास अशी पद्धतच झालेली आहे की एकादशी आणि दुप्पट खाशी. तर या दिवशी अरबट चरबट खाणे, तिखट चमचमीत असे पदार्थ खाणे आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या तऱ्हेचे पदार्थ, जे जड अन्न आहे, पचायला जड आहे असे अन्नपदार्थ खाणे, हे आपली पद्धत आजकाल झालेली आहे. खरं तर आयुर्वेदानुसार पूर्णपणे निर्जळी उपवास असं सांगितलेलं आहे. तर आजकालच्या या युगामध्ये निर्जळी उपवास करणे तर कोणालाही शक्य होईल असं वाटत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये दुसरा उपाय राहतो, तो म्हणजे पाणी पिऊन उपवास करणे. म्हणजे थोडं पाणी हे दिवसभर आपण पीत राहणे, असा उपवास करू शकतो. तेही शक्य नसेल तर फलाहार घेणे, दिवसभर वेगवेगळ्या तऱ्हेची फळं जे आहेत त्यांचा फळांचा रस आहे, ज्यूस आहे, ते आपण घेऊन उपवास करू शकतो. तेही शक्य नसेल तर मग हलका आहार, जसं आपण राजगिरा असेल, थालीपीठ असेल, अशा पद्धतीचे हलका आहार आपण घेऊन हे उपवास केला जाऊ शकतो. उपवासाच्या काळामध्ये आपण अतिरिक्त जे श्रम आहेत ते आपण टाळले पाहिजे आणि आपली काहीतरी औषधोपचार चालू असतील तर ते सांभाळूनही आपला उपवास जो आहे तो सुरू ठेवला पाहिजे. तर अशा पद्धतीने एकादशीचा उपवास करून आपण आपली शरीराची, मनाची आणि आध्यात्मिक वृद्धी हे आपण करू. धन्यवाद. नमस्कार.